नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आज बनवलेला आहे स्टफ बन पिझ्झा। हा व्हिडिओ मी म्हणजे घ्यायचा विसरली आहे, मी नंतर शूट केलं आहे। पण बघा किती छान बनवलेला आहे। तुम्हाला जर आवडला बनवायचा असेल तर मी याची पूर्ण रेसिपी पुन्हा एकदा शूट करून तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवण्यात येईल। बघा कुणाकुणाला आवडतो स्टफ बन पिझ्झा, कधी खाल्ला आहे का तुम्ही असा स्टफ बन पिझ्झा, ते पण तव्यावर बनवून। मी हा स्टफ बन पिझ्झा तव्यावर बनवलेला आहे, ठीक आहे। हा घरगुती बनवलेला आहे, घरी लहान मुलं बाहेरून आपल्याला ऑर्डर करायला सांगतात ना, तर त्यामध्ये म्हणजे बाहेर कसं एकदम हेल्दी नसतो, घरी आपण हेल्दी गव्हाच्या आट्या म्हणजे गव्हाच्या पिठापासून पण बनवू शकतो।